गुड मॉर्निंग. आज की नाही मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. कारण अभ्यासाचा शाळेत जेव्हा आपली शाळा सुरू असायची तेव्हा शाळा सुटायच्या थोडा आधी प्रत्येक जण म्हणायचे काही गोष्ट सांगा ना, गोष्ट सांगा ना. मग मला वाटतं आता पण तुम्हाला कंटाळा येतोय तर आपण मुलांना गोष्टच सांगूया. आता मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एका चिंटूची. चिंटू नावाचा मुलगा आहे तुमच्यासारखाच, इयत्ता दुसरीत असलेला, आणि त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक होता चिंटू. आता चिंटू काय करायचा, रोज उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे की अरे उठ चिंटू, तुला शाळेत जायचंय, लवकर उठ, सगळं आवरायचंय, सगळं व्यवस्थित घेऊन तुला शाळेत जायचंय. पण चिंटू लवकर उठायचाच नाही. आई बाबा पण खूप कंटाळायचे, सारखं सारखं त्याला उठवून उठ रे उठ रे उठ रे म्हणून, पण चिंटू ऐकायचा नाही. त्याची ताई पण होती, ती पण म्हणायची चिंटू उठ लवकर, लवकर लवकर तयार हो, मग माझ्या बरोबरच शाळेत चल. पण चिंटू कसला ऐकतो, चिंटू ऐकायचाच नाही. पण काय माहितीये का, ह्या चिंटूचं घर आहे ना ते शाळेच्या जवळ होतं. त्याला शाळेतली बेल, शाळा भरलेल्याची, शाळा सुटलेल्याची बेल त्यांच्या घरात त्यांना ऐकू यायची. मग शाळेची बेल वाजली रे वाजली की चिंटू उठायचा आणि मग कशी तरी आंघोळ करायची, कसा तरी घाणेरडे कपडे घालून, चुरगळलेले डोळे सगळे चिकटलेले, स्वच्छ आंघोळ नाही आणि केस विस्कटलेले, असं गबाळ्या याच्यात तो शाळेत जायचा. आणि शाळेत असं त्याचा अवतार बघून सगळेजण त्याला हसायचे, सगळेजण त्याला चिडवायचे. कारण सगळी मुलं कसं शाळेचा गणवेश छान घालून यायचे, स्वच्छ आंघोळ करून यायचे, भांग पाडून यायचे, केस विंचरून, कुठे घाण नाही काही नाही, असं ते पावडर बिवडर लावून टापटीप व्यवस्थित मुलं यायची. पण हा मात्र रोजच असा यायचा. त्यामुळे तो आला रे आला की सगळेजण त्याला हसायचे. आणि त्याच्या वर्गातली जी मुलं होती ना ती सुद्धा त्याच्याशी खेळायची नाही. ते म्हणायची शी हा घाणेरडा आहे, ह्याचा वास येतो, ह्याचे कपडे सगळे चुरगळलेले, हा दिसतो कसा. आणि असं ती मुलं बोलली की मग मात्र चिंटूला खूप वाईट वाटायचं की अरे अरे कोणीच माझ्याशी बोलत नाही, कोणीच माझ्याशी खेळत नाही, मला खेळायला घेत नाहीत. आणि मग तो नाराज राहायचा. त्याला वाटायचं कशाला शाळेत यायचं, कोण माझ्याशी नीट बोलत नाही, कोण माझ्याशी खेळत नाही. आणि मग तो गुपचूप एका जागी, सगळी मुलं उड्या मारायची, खेळायची छान, आणि तो मात्र नुसता तसा बसून राहायचा. आणि त्याचा त्यालाच राग यायचा. एक दिवस काय झालं, असंच मुलांनी चिडवलं आणि चिंटू असा गुपचूप बसून राहिला. सगळी मुलं छान खेळतात आहे, आनंदाने उड्या मारतात आहे, एकमेकांशी मजा मस्ती करतात आहे, पण चिंटू आपला गप्प, कारण त्याला कुणीच खेळायला घेतलं नाही. आणि मग तो आपला गुपचूप बसून राहिला. आणि इतक्यात त्याची ताई पण आली, ताईच्या वर्गाला पण खेळायला सोडलं होतं. ताईने बघितलं, त्याच्या ताईचं नाव होतं ऋतुजा ताई. आणि त्या ताईने बघितलं अरे सगळी जण खेळतात आहे आणि आपला चिंटू का बरं असा बसलाय. म्हणून तू चिंटू जवळ गेली आणि ती म्हणाली चिंटू काय रे तू असा एकटा बसलायस, जा ना सगळ्यांमध्ये खेळायला. तर चिंटू म्हणाला नाही ग ताई, मला नाही कोणी खेळायला घेत, बघ ना सगळे मला चिडवतात आहे, मला नाही खेळायचं, मला तर घरीच जायचंय, मला नाही शाळेत थांबायचं. ती म्हणाली बघ तुला त्यांनी खेळायला घेतलं नाही, ते तुझ्याशी बोलत नाही, म्हणून तुला वाईट वाटतंय की नाही. मग चिंटू म्हणाला हो. मग ती म्हणाली तू माझं ऐकशील का, मी सांगितल्याप्रमाणे करशील का. मग चिंटू म्हणाला हो करेन ना, नक्की नक्की करेन, सांग सांग ताई, मला ना सगळ्यांनी खेळायला घ्यायला पाहिजे, सगळ्यांनी माझ्याशी बोललं पाहिजे, सगळे फ्रेंड माझ्याशी खेळले पाहिजेत, सांग ताई, तू जे सांगशील ना ते मी करेन. मग त्याची ताई म्हणाली चिंटू तू सगळं ऐक, बघ आता मी काय सांगते ते नीट ऐक. तो म्हणाला सांग ताई. ती म्हणाली बघ सकाळी लवकर उठ, लवकर उठल्यावर दात स्वच्छ घास, शौचाला जाऊ नये, हातपाय धु, छान साबण लावून आंघोळ कर, चांगले धुतलेले कपडे घाल, शाळेचे कपडे नीट घडी घालून ठेवलेले असतात ते नीट घाल, केस विंचर, तुझं दप्तर सुद्धा नीट भर, वेड वाकडं ती पुस्तकं चुरगळलेत, वह्याची पानं चुरगळलेत असं नाही, तर तुझं दप्तर सगळं छान भरून ठेव, बाईंनी दिलेला घरचा अभ्यास वेळेवर कर, रोज घरी होमवर्क कर. आणि तू असं जर रोज केलं आणि तू शाळेत असा छान छान गेलास ना तर सगळे जण तुझे मित्र होतील,
आणि सगळे तुझ्याशी बोलायला लागतील, खेळायला लागतील आणि बाई पण तुला शाबासकी देतील, बाई पण तुला छान छान म्हणतील. आणि मग मात्र चिंटूला हे पटलं की हा खरंच ताई सांगते तर आपण असं करून तर बघूया काय होतंय ते. मग दुसरा दिवस उजाडला. हे सगळं ताईने त्याला रात्री झोपताना सांगितलं आणि मग चिंटूने ते सगळं लक्षात ठेवलं आणि सकाळी त्याला आईने एक हाक मारली, चिंटू चल उठ शाळेत जायचंय. असं म्हटल्याबरोबर चिंटू ताडकन उठला, लगेच उठला. आईला पण गंमत वाटली, अरे मी एकच हाक मारली आणि चिंटू उठला पण. मग आई पण म्हणाली वा शाबास, रोजच असं उठ हा. चिंटू म्हणाला हो. मग चिंटूने ब्रश घेतला, दात स्वच्छ घासले, चूळ भरली, चांगलं तोंड धुतलं, शौचाला गेला, शौचाला जाऊन आला, हातपाय धुतले, आंघोळीला गेला. त्याने आईला सांगितलं की आई मी शौचाला जाऊन येतोय, तोपर्यंत माझं पाणी ओतून ठेव. आईने त्याला गरम पाणी आंघोळीला दिलं. चिंटूने छानपैकी साबण लावून स्वच्छ आंघोळ केली, अंग पुसलं टॉवेलने, बाहेर आला, चांगले धुतलेले स्वच्छ कपडे घातले, आरशात बघितलं, भांग पाडला, छान पावडर वगैरे सगळी लावली. त्याने दप्तर एकदा उघडून बघितलं, सगळं घेतलंय ना आपण, पुस्तकं नीट ठेवलेत ना ते बघितलं, पेन्सिल, खोडरबर, पट्टी सगळं आहे ना हे नीट बघितलं आणि सगळं दप्तर इतकं व्यवस्थित भरलं. आईने दिलेलं दूध आणि बिस्किट खाल्लं आणि मग तो शाळेत गेला. आणि चिंटू खूप छान दिसत होता, रोज कसा केस विस्कटलेले, ते कपडे चुरगळलेले, डोळ्यांना घाण, इकडे रात्री झोपलेलं सगळं पांढरं पांढरं झालेलं आणि असा घाणेरडा शाळेत जायचा. त्यामुळे मुलं बोलायची नाही. पण आज चिंटू गेला आणि वेळेच्या आधी गेला, प्रार्थनेला हजर. सगळी मुलं बघायला लागली, अरे चिंटू तर कधीच येत नाही प्रार्थनेला आणि आज कसं काय आला. म्हणून सगळे मान वळवून वळवून त्याच्याकडे बघत होते. आणि काही काही मुलांनी तर असं केलं, एक जण मला अरे चिंटू खूप छान दिसतोय. आणि मग सगळ्या मुलांनी, प्रार्थनेला जमलेली मुलांनी चिंटूकडे बघितलं, अरे खूपच छान. आणि मग चिंटू गालातल्या गालात हसत होता, त्याला पण छान वाटत होता, सगळेजण माझ्याकडे बघतात आहे, सगळेजण मला असे छान छान म्हणतात आहे. प्रार्थना झाली, सगळे वर्गात गेली. मग चिंटू आपल्या जागेवर बसला. तसं 5-6 मुलं गेली त्याच्या भोवती आणि गोल उभी राहिली. ते म्हणाले, अरे चिंटू तू किती रे छान दिसतोस, तू रोज का नाही असा येत. चिंटू म्हणाला हा मी आता येईन ना असं रोज. मग शाळेत अभ्यास केला, मधली सुट्टी झाली आणि डबा खाताना पण सगळी मुलं त्याच्या बरोबर, ये चिंटू चल माझ्याजवळ बस, माझ्याजवळ बस. असे सगळेजण त्याच्याबरोबर जेवायला बसले, सगळेजण त्याच्याशी खेळायला लागले. आणि मग मात्र चिंटूला खूप आनंद झाला. आणि चिंटू खरंच हुशार होता. तो घरचा अभ्यास पण करायला लागला, वर्गात उत्तरं द्यायला लागला आणि खूप हुशार झाला. बाईंना पण चिंटू आवडायला लागला. आणि मग मात्र सगळी वर्गातली मुलं चिंटूची मित्र झाली आणि चिंटू सगळ्यांचा लाडका झाला. अशा ह्या चिंटूची ही गोष्ट तुमच्या बालभारतीच्या पुस्तकात आहे, 10वा धडा. त्याचं नाव आहे चिंटू हसला आणि चिंटू रुसला आणि चिंटू हसला. चिंटू रुसला आणि चिंटू हसला. ही गोष्ट पान नंबर 26 वर आहे. ही गोष्ट आपण काय करणार आहोत, वाचणार आहोत. कधी वाचणार आहे आपण ही गोष्ट, पुढच्या तासाला. आज मी तुम्हाला ही जी गोष्ट सांगितली, ही गोष्ट किती वेळा ऐकणार आहात तुम्ही, 2-3 वेळा ही गोष्ट तुम्ही काय करायची आहे, गोष्ट ऐकल्यानंतर ती समजून घ्यायची आणि तुम्ही काय करायची आहे